आवड आणि आत्मविश्वास असेल तर कोणतीही गोष्ट अवघड नाही। हाय फ्रेंड्स, गुड मॉर्निंग। श्री स्वामी समर्थ, स्वागत आहे तुमचं द क्रेझी फूड इन इलेव्हन चॅनलमध्ये। आणि आज मी ते श्रावण महिन्याची साफसफाई जी असते आपली, आता सगळ्यांच्याच घरी चालू असेल, तर ती करायला मी आज घेतलेली आहे। आणि सकाळचे वाजलेले आहेत 7 आणि आता विदू स्कूलला गेलेली आहे। तिचा टिफिन वगैरे सगळं करून तिची तयारी करून तिला पाठवलेलं आहे पहिला। आणि आता मी इथे दूध गरम करायला ठेवते। रात्री मार्केटवरून दूध आणलेलं आणि मार्केटवरून यायला लेट झालेलं, आता ते तसंच ठेवलं होतं। आता दूध गरम करून पहिला मी चहा पिऊन घेणार आहे। चहा पिऊन झालेला आहे, आता मी इथे टिफिनची तयारी करायला घेतलेली आहे। म्हणजे चपातीचं पीठ जरा मळून ठेवल्यानंतर बाकीची कामं आपण थोडा वेळ करू शकतो, म्हणून पहिलं चपातीचं पीठ मळायला घेतलं। आणि इथे मी बाकीची चपातीचं पीठ मळून बाजूला ठेवलं आणि बाकीची भांडी वगैरे मी काढून घेतलेली। पण हे जे भांड्याचं कपाट असतं, त्याच्यावरची जी भांडी असतात तिकडे हात नाही पोचत, तर मग ते ह्यांच्याकडून काढून घेते। आणि भांड्याची मांडणी पण ते आहेत तसे त्यांच्याकडूनच काढून वगैरे घेते। बाकी काही दिवसभर मला हे सगळं करायचंच आहे, पण थोडंसं हे जे आहे ते बाकीचं करून देतात आहेत। आणि त्यानंतर मग हे जे बाकीचे डबे वगैरे वर आहेत ना, आणि ताटं वगैरे, हे सगळं मग मी आतमध्ये नेऊन ठेवणार आहे। कारण मग हे सगळं नेऊन ठेवल्यानंतर पटकन मला ऑफिसचा ह्यांचा डबा थोडा करून द्यायचा आहे। तर हे सगळं पहिला करून घेते। आणि पाणी आहे 9 तोपर्यंत मला किचन पूर्ण क्लीन करायचं आहे, म्हणून मी ही गडबड करते आहे। आणि अजून टिफिन पण बनायचा आहे यांचा, तर तोपर्यंत मी चपात्या पण बनवायला घेतल्या। तर आज मी सगळ्यात चपात्या बनवून घेणार आहे, म्हणजे विदूची आणि माझी आणि ह्यांची पण। नाहीतर मी दुपारी विधू यायच्या टायमाला थोड्या चपात्या गरम गरम करते। आणि इकडे मी गडबड चालू असली की असं काहीतरी होतंच, तर इकडे भाजीला कांदा चिरत होते आणि चाकू होता तो कालच मी नवीन आणला। आणि बघूया म्हटलं चाकूला कशी धार आहे, तर चाकूने मस्त एकदम धार दाखवली माझ्याच बोटावर। तर कापलं होतं पण जास्त काय विचार नाही केला, बघू शकता ब्लड पण येत होतं। पण पटकन भाजी बनवायचीच होती तर बनवून घेतली। आणि मिस्टर बोलत होते भाजी मी बनवतो, पण मला हे किचन पूर्ण क्लिअर करून घ्यायचं होतं, म्हणजे भाजी चपाती बनवून देऊन त्यांचा डब्बा भरून आवरायचं होतं। आणि तसं पण आता एवढंसं कापलं तर ते धरून बसली तर दिवसभर तर मला किती काय काय करायचं आहे ते कोण करणार, तर ते आपल्यालाच करायचं असतं। त्यामुळे काही मी एवढं लक्ष नाही दिलं आणि यांचा टिफिन वगैरे रेडी झाला। तर घरातलं सगळं हे आवरायला मला 8 आणि पाणी जाण्यासाठी 1 होता, 9 पाणी जातं। तर मग पटकन पाणी आहे तसंच सगळं दारामध्ये सगळं धुवून वगैरे घेतलं। भांडी घासायला बेसिंगमध्ये खूप टाईम गेला असता, म्हणून मी सगळीच भांडी दारातच घासणार होती। सगळं पाणी भरून ठेवलं होतं, ह्या बालड्या वगैरे घासून पाणी भरून ठेवणार होती। तसं आतमध्ये पण मोठी टाकी आहे 500 लिटरची, पण दिवसभर पण लागतंच आपल्याला कशाला ना कशाला पाणी। म्हटलं आता ह्या मोठे मोठे ड्रम आणि हे बालड्या वगैरे बाहेरच भरून ठेवते। आणि दारामध्ये तशी स्पेस आहे भरपूर की मी सगळं हे करू शकते। तर काही असे सणवार आले आणि भांडी वगैरे सगळी आपलं साफसफाई असेल तर माझ्याकडे तसं म्हणजे काही प्रॉब्लेम नसतो, कारण दारात वगैरे जागा भरपूर आहे सगळं करण्यासाठी। सगळं बाहेर मी सामान मी बाहेर काढून सगळं साफसफाई घरातली करू शकते। बाकीची भांडी काय आपण पाणी साठवून ठेवल्यातून घासू शकतो, पण ही भांड्याची जी मांडणी असते ना, तर ती पाणी असतानाच मला एकदम क्लीन करायची होती, कारण भरपूर सारं पाणी लागतं ह्या मांडणी धुताना। तर ती माझी झालेली आहे। तर असा जुगाड कोणकोण करतं की विम लिक्विडचं पॅकेट संपलेलं, त्याच्यामध्ये पाणी घातलं ढवळून, परत थोडंसं राहिलेलं ते फेस वगैरे असतो तो घेतला काढून, आणि त्यानंतर आधी खालून गॅस वगैरे बंद करून घेतला। त्याचे जे वरचे आपले बर्नल वगैरे असतात ते काढून घेतले। गॅस पूर्ण काढून बाजूला नाही ठेवू शकत, कारण जो पाईप आहे ना तो खूप घट्ट बसलेला आहे आणि तो मला एकटीला नाही होणार निघायला, कारण लास्ट टाईम गॅस संपला त्यावेळी रेग्युलेटर लावायला गेली तेव्हा खूप प्रॉब्लेम झाला होता, म्हणून जास्त गॅस बाहेर काढून नाही ठेवला। ॲक्च्युली असं पाण्याच्या ठिकाणी वगैरे गॅस असा नाही ठेवला पाहिजे, पण म्हणजे ते एक होता असा प्रॉब्लेम, त्यामुळे मी काही तो काढत वगैरे नाही बसली। आणि विदूचे पप्पा पण ऑफिसला गेले होते, त्यामुळे त्यांची पण काही ह्यामध्ये हे नाही होणार होती मला। तर हे सगळं मी आता घासून घेते पहिला, तर विम लिक्विड जे असतं ना त्याच्याने हे सगळं घासून घेतलं आणि मग मला हे पाण्याने पूर्ण पाणी आहेच आपलं, अजून एक 15-20 असतील म्हणून मी पटपट हे करून घ्यायला सुरुवात केली। आणि डेली आपलं असतंच सगळं क्लीन करणं, तरी पण हे चिकट वगैरे होतंच। आणि एकदा सगळं सामान बाहेर काढून केलेली जी क्लिनिंग असते ना, म्हणजे ती आपण स्वच्छता करतो ती एक वेगळीच असते। तर चिकट वगैरे एवढं काही नव्हतं, तरी पण पूर्ण लिक्विडने मी विम लिक्विडने सगळं हे आपल्या टाईल्स वगैरे घासून घेतल्या। त्यानंतर हा जो नळ असतो त्याला दिवसातून किती वेळा हात लागतो, आपल्या काय पण फोडणी घालताना आपण पटकन त्यालाच हात लावतो हात धुवायला वगैरे, तर तो पण जरा चिकट वगैरे झालेला असतो, तर तो सगळा क्लीन करून घेतला। नंतर बेसिंग वगैरे चांगलं क्लीन करून घेतलं, एकदा सगळं घासून घेतलं ना मग नंतर कसं एकदम फोर्सने आपलं
पाण्याने एकदम सगळं धुवून घेता येतं, त्यामुळे मी पहिला सगळं हे असं घासून घेतलं. वरचेवर आपला हात असतोच किचनमध्ये सगळं स्वच्छ करणं, म्हणून त्यामुळे एवढं अवघड नाही पडत. तरी पण आपण एकदम डीप क्लिनिंगला काढल्यानंतर मग काय आपण कोपऱ्यानं कोपरा सगळं असं घासून घेत असतो. त्यानंतर पाण्याच्या पाईपनेच मी फोर्सनेच इकडे सगळं असं धुवून घेते आहे, कारण हे ना बरं पडतं, कारण थोडं थोडं असं मगाने मगमध्ये पाणी घेऊन घेऊन हे करत बसण्यापेक्षा पाणी असताना हे मला मेन करायचं होतं, म्हणून मी ती गडबड करत होती सगळं हे करण्यासाठी. आणि मग त्यानंतर मी गॅस थोडासा असा उलटा करून ठेवला, कारण त्या गॅसमध्ये पण पाणी जाऊ शकतं. आणि किचनची जागा कमी असेल तर थोडंसं अवघडच जातं, कारण मग हे सगळं आपल्याला असं ॲडजस्ट करावं लागतं, कारण तिथल्या तिथेच सगळ्या वस्तू नेऊन ठेवाव्या लागतात. मोठं किचन असेल तर काही एवढा प्रॉब्लेम नसतो, पण माझं आता बऱ्यापैकी मोठं झालेलं आहे किचन, कारण माझे पहिलाचे जे सबस्क्रायबर्स असतील त्यांना तर माहितीच आहे रेसिपीज मी बनवायची. त्यावेळी छोटं किचन होतं, खूप बेसिंग पण खूप छोटं होतं. तर इथे मी पाण्याने पूर्ण ते समोरची विंडो आहे ना त्याच्या पण पूर्ण असे त्याचे जे दरवाजे आहेत ते सगळंच धुवून घेतलेलं आहे. अशा प्रकारे क्लिनिंग झाल्यावर मग एकदम म्हणजे बोलतात ना की एकदम भारीच वाटतं, तर तशा प्रकारे क्लिनिंग आज माझी होणारच आहे, तशीच करून घेणार आहे मी आज सगळी क्लिनिंग. एकदा किचन असं धुवून स्वच्छ घेतलं ना, क्लिनिंग करून घेतली ना पूर्ण किचनची, की मग नंतर कसं आपलं आरामात भांडी वगैरे आणि मग उन्हात वगैरे भांडी वगैरे सुकवायची असतात ते सगळं काही नंतर होऊ शकतं. पण हे मेन आहे जे घासाघाशी करायचं असतं किचनचं काम, ते मेन टफ असतं. बाकीचं तर आपण एका जागेला बसून छान अशी भांडी बिंडी घासू शकतो. आणि मग वरती थोडंसं बघितलं तर वरच्या त्या ह्याच्यावर आता बघा स्टंट करते आहे मी, तर हे तर स्टंट होतच असतात असं साफसफाईला काढल्यानंतर, कारण म्हणजे हे वरचे वगैरे हात वगैरे पोचत नाही, तर ह्याच्यासाठी हे सगळं करावंच लागतं. तर हे सगळे मी पुसून घेतले परत एकदा छान असे, कारण ओलं होतं वर, आणि वर आता मी सगळ्या ते बरण्या वगैरे ज्या असतात आपल्या कडधान्याच्या त्या सगळ्या वर ठेवणार होती, तर हे सगळं बाकीचं पुसून घेतलं मी. तर मेन ओटा आता सगळा किचनचा पुसून झालेला आहे, स्वच्छ करून झालेला आहे. त्यानंतर खालच्या साईडला जे आपले असे कप्पे असतात किचनचे, तर ते पण आपल्याला क्लीन करून घ्यावेच लागतात. सगळं किचन काढलं आहे म्हटल्यावर कोपरा आणि कोपरा हा क्लीन होणारच. तर आता मी ते लायझॉल लिक्विड घेतलं थोडंसं, आणि पहिला तर मी आधी घासून घेतलं होतं ते म्हणजे व्हिडिओमध्ये दिसलं नाही, तर मी पहिला विम लिक्विडने हे सगळं घासून घेतलं होतं. आणि एवढं काही किचन माझं एवढं असं खाली जे काही असतं ना, तर डेली संध्याकाळी जेवण झाल्यानंतर वरचा ओटा आणि हे खालचं जे बेस आहे ना हा खालचा, तर हे सगळं मी रोजच अशी पुसून घेते झोपायच्या वेळी रात्रीचं जेवण झाल्यानंतर. पण आज आपलं सगळंच काढलं आहे तर म्हटलं, आणि सिलेंडर मेन म्हणजे मी काढला नाही, कारण त्याचा रेग्युलेटरचा प्रॉब्लेम आहे, म्हणून मी काय ते काढायच्या ह्याच्यात पडली नाही. तर हे सगळं क्लीन करून झालेलं आहे, आणि आता पायपुसणी ते टाकून ठेवली, कारण मग आता इकडे आता मला फक्त भांडी घासून घ्यायची आहेत. मेन म्हणजे इकडचं बघू शकता छान असा धुवून घेतलेलं आहे, मनासारखी आज स्वच्छता झालेली आहे आपल्या किचनची, एकदम चकचकीत दिसतो आहे पूर्ण आतून वगैरे सगळं घासून घेतलेलं आहे. आणि इकडची सगळी जी भांडी आहेत ना ती आतमध्ये ठेवलेत मी, बाहेर घासणार आहे, पण घासायला टाईम असला की मग जास्त वेळ ठेवत नाही दारात पसारा, जेव्हा घासायची आहेत तेव्हाच ठेवते. भांडी बऱ्यापैकी कमी आहेत, खाली गोणी भरून माळ्यावर ठेवलेली आहेत, जास्त पसारा नाही खाली. तर श्रावण महिना आलेला आहे आणि येणार आहे 2 दिवसातच, आणि सगळ्यांच्याच घरी साफसफाई चालू असेल आमच्या तरी सोसायटीमध्ये. काल संडे होता आणि कालच्या दिवशी तर सगळ्यांकडे चालूच होतं, तर काल आम्ही पण साफसफाई करून घेतली, म्हणजे जाळ्या वगैरे काढून घेतल्या सगळं, म्हणजे घर साफसफाई करून घेतलं सगळं. आणि आज आहे ते मेन म्हणजे आपलं किचनचं काम, तर ते मी ठेवलं होतं कारण काल संडे होता आणि संडेला एक दिवस सुट्टी असते मिस्टरांना किंवा मुलीला, तर म्हटलं त्याच दिवशी सगळं नको, तर हफ्त्यापर्यंत आम्ही सगळी साफसफाई वगैरे केली, आराम केला दुपारी, असं सगळं होतं. रात्री मी तुला घेऊन परत मार्केटला गेली, तिला थोडंसं काहीतरी बुक्स वगैरे घ्यायचे होते स्कूलचे ते घेतले, आणि आज मग म्हटलं आज किचनचं सगळं करून घेते. तर सकाळी लवकरच उठली आणि विदूचं जसं की मॉर्निंग रुटीन असतं स्कूलचं वगैरे, सकाळी 6 वाजता उठायचं हे ते सगळं, तर तिचं सगळी तयारी केली, तिला पाठवलं, आणि त्यानंतर मग मिस्टरांचा डबा वगैरे जसं की तुम्ही बघितलंतच ते सगळं केलं. आणि आत्ता मी किचन वगैरे सगळं धुवून घेतलं आहे स्वच्छ, आणि अवताराकडे जाऊ नका, कारण साफसफाई करताना सगळ्या लेडीजना माहितीच असेल की काय अवस्था होते, आणि कोणी आपल्याकडे स्वतःकडे त्यावेळेला बघत पण बसत नाही, आरशात बघायची पण आपल्याला फुरसत नसते. तुम्ही तर बघितलं भाजी कापताना मला गडबडीत कापलं, पण ते पण तुम्हाला मी दाखवलं इकडे, आणि थोडा वेळ खूप चुरचूर करत होतं. आणि मग नंतर जसं ते भांड्यांचं रॅक घासायला मांडणी घासायला जशी लिक्विडमध्ये हात वगैरे घातला, ते कुठे गेलं ते आता मला समजत पण नाही की मला लागलं होतं करून, म्हणजे कापलं होतं, तर असं असतं आपल्या लेडीजचं. तर आता मी ही सगळी भांडी घासायला घेणार आहे,
तर म्हटलं आता 9:15 वाजलेत आणि आता आमच्याकडे 9 पाणी जातं, सकाळी 6:30 येतं 9 जातं, त्या टायमिंगमध्ये मी हे सगळं बाकीचं करून घेतलंय आणि आता इथून पुढचं सगळं करायचंच आहे. थोडासा आराम पण पाहिजे असतो तर थोडीशी कॉफी बनवते, पिते आणि परतच्या कामाला सुरुवात करते. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, आवडला तर चॅनलला सबस्क्राईब करा प्लीज, व्हिडिओजना लाईक करा जेणेकरून माझे जे व्हिडिओज असतात ते इतरांपर्यंत पण पोहोचतील आणि ते तुम्ही लाईक केल्यामुळेच पोहोचतात. तर तुम्ही प्लीज लाईक करा, बघता एवढे जण पण लाईक वगैरे असं काही करत नाही, कमेंट्स करत नाही, तर ते पण करा आणि कसे वाटतात ते पण मला कमेंटमध्ये नक्की सांगा. जेणेकरून कसं असतं ना की आपण जेव्हा व्हिडिओज बनवतो आणि ते अपलोड करतो तर आपल्याला पण वाटतं ना की बाबा समोरच्याने छान छान कमेंट्स करावेत. व्हिडिओज बघतात तुम्ही, त्याबद्दल काही नाही आहे, पण कमेंट्स पण करत जा. मला पण समजलं पाहिजे की माझे व्हिडिओ कसे असतात किंवा लोकांना अजून काय पाहिजे इम्प्रूव्हमेंट किंवा अजून कसे आवडतील बघायला व्हिडिओ हे सगळं. तर व्हिडिओज नक्की म्हणजे लाईक करत जा आणि आपल्या फ्रेंड्स फॅमिलीमध्ये शेअर करत जा, मला सजेस्ट करत जा अजून कशा पद्धतीचे व्हिडिओज तुम्हाला आवडतील तर ते सगळं. तर आता ही सगळी बोलायची ऍक्च्युली वेळ नाही आहे, मला पण टाईम नाही, 9:15 होत आले आणि आता मला ही सगळी भांडी घासायची आहेत. थोडीशी कॉफी करून पिते, आरामात जरा बसते 2 एक 5-10 बसते आणि मग परत कामाला सुरुवात करते आणि ते पण तुमच्यासोबत शेअर करते. चला आता कॉफी बनवूया आणि मस्त जरा बसून पिऊया, तुम्ही पण या कॉफी प्यायला. तर फायनली आपली सगळी भांडी घासून झालेली आहेत. छोटी मोठी भांडी मी अशी ही आपली जी जाळी असते भांड्यामध्ये तिकडे वगैरे ठेवलेली आहेत आणि मोठी जी असतात ना तर ती मी समोर आमच्या इथे जागा आहे माझ्या इथे तर तिथे ऊन पण आलं होतं तर म्हटलं सगळी सुकवून घेऊया. आपली लोखंडी कढई हे ते सगळं असतं ना तर ते सगळं मी समोर लावलं होतं सुकवायला. तर ही सगळी उन्हामध्ये सुकेपर्यंत आपण आतमध्ये बाकीची कामं करूया. तर बाकीची कामं तोपर्यंत आवरून घेऊया. तर इथे मी आता हे ज्या डब्बे आहेत आपले कडधान्य भरलेली तर हे कसं असतं मी वेळच्या वेळी हे करतच असते, म्हणजे जेव्हा कडधान्य आपले संपत येतात किंवा अर्धे असतील ना तरी पण मी दुसऱ्या ह्याच्यामध्ये काढून घेते आणि ते डबे तेव्हाच्या तेव्हा घासून म्हणजे सुकवून तेव्हाच ते भरून ठेवते. त्यामुळे हे डबे जास्त घासायलाच काढले नव्हते कारण ते एकदम स्वच्छच होते आणि सगळे सामान भरलं त्या दिवशी व्लॉग केलेला ग्रॉसरी भरायचा तेव्हाच सगळं घासून पुसून केलं होतं. फायनली किचन क्लिनिंग करून झालेलं आहे आणि मी सगळं लावून पण घेतलं आणि लावताना मी व्हिडिओ केला नाही कारण खूप धावपळ होते अशा टायमाला आणि असं सुचत नाही काही की व्हिडिओ चालू करायचा आहे का. किचन एकदम छान स्वच्छ करून झालेलं आहे, क्लिनिंग करून झालेलं आहे बघू शकता. आणि व्हिडिओ चालू नाही केला नंतर मांडणी वगैरे लावताना किंवा भांडी सगळी लावताना पटपट आवरून घेतलं. इकडे सगळं लावून घेतलेलं आहे, हे आपले सगळे कडधान्याचे डबे वगैरे ह्या साईडला, त्यानंतर मध्ये ही खिडकी आहेच आणि ह्या साईडला हे सगळं आपलं एक्स्ट्राचं जे असतं तूप वगैरे हे साखर पावडर साखर आणि पावडर आहे, त्याच्या बॅक साईडला पण साखरच आहे, साबुदाणा आहे. तर हे ह्या साईडला असं लावून घेतलेलं आहे, जसं होतं तसंच पहिल्याचं केलंय, फक्त किचन एकदम क्लीन करून घेतलेलं आहे बघू शकता. सगळं एकदम स्वच्छ झालेलं आहे. इकडे आतमध्ये मी मिठाची भरणी ठेवते आणि हे आपलं तेलाचं आणि हे खलबत्ता आपलं आणि ह्या साईडला इकडे आपली मांडणी छान अशी लावून झालेली आहे. ही अशा प्रकारे मांडणी लावून झालेली आहे. सगळी भांडी मस्त अशी धुतली आणि मस्त उन्हात सुकवलेली आहेत आणि पुसून वगैरे आता आपली सगळे किचन आपलं रेडी झालेलं आहे आता. आणि वरच्या साईडला ही वाली भांडी आहेत म्हणजे आपले डबे वगैरे आहेत एक्स्ट्राचे आणि माळ्यावर पण आहे सामान, माळा कालच काढलेलं आहे. तर अशा प्रकारे सगळं आपलं किचन छान स्वच्छ झालेलं आहे. इकडे खाली हा तांदळाचा डबा आहे, इकडे आपला चपातीचा डबा आहे आणि एक्स्ट्राची भांडी इथे ठेवते मी कारण काचेचे बाउल्स आणि बाकी काय काय लागतं ते कारण रेसिपीज बनवत असते तर काही ना काही लागतं तर हाताखाली इथे पटकन भेटतील अशी ठेवते. आणि इकडे खाली तर इकडच्या खालच्या साईडला विळी ठेवलेली आहे, पिठाचा डबा आहे आणि ही कढई वगैरे जे मोठ्या मोठ्या असतात जे आपल्याला पटकन म्हणजे रोजच्या वापरामध्ये यूज नाही होत कधीतरी होतात तर ते इकडे आणि हा खालचा कुकर आहे तर अशा प्रकारे आणि खालचा पॅसेज पण छान क्लीन करून घेतलेला आहे. तर असं आपलं किचन रेडी झालेलं आहे आज. आणि इकडे आपलं हे वॉशिंग मशीन आहे ह्या साईडला आपलं आणि फ्रीजवर पण छान पुसून वगैरे फ्रीजचा हा कपडा चांगला पुसून म्हणजे धुवून घेतलेला आहे आणि फ्रीजवर पण व्यवस्थित अरेंज करून ठेवलेलं आहे जसं मी ठेवते एव्हरी टाईम. आणि वरती आपले एक्स्ट्राचे सगळे पापड मसाले
तर अशा प्रकारे आपलं किचन क्लीनिंग करून झालेलं आहे। तर आता व्हिडिओ बघून झाला असेल तर चॅनलला सबस्क्राइब केल्याशिवाय अजिबात जाऊ नका। तुम्ही व्हिडिओ सगळे बघता पण चॅनल सबस्क्राइब नाही करत, प्लीज सबस्क्राइब करा त्याचे आणि व्हिडिओजना लाईक करा, जेणेकरून मी जे नवनवीन व्हिडिओज बनवते ते तुमच्यापर्यंत पोहोचतील। तर भेटू आपण आपल्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय।